आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलेली मागणी रास्तच आहे. महाविकास आघाडीतील एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरा न्याय नको, त्यामुळे मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे अशी मागणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. प्रवीण दरेकर यांनी विधान भवनात प्रसार माध्यमांशी बोलताना ही मागणी केली. राज्यातील महाविकास आघाडी सरकारवर दबाव आणल्यानंतर त्यांनी 20 दिवसानंतर मंत्र्याचा राजीनामा घेतला. विरोधी पक्ष, जनता आणि मीडियाचा दबाव वाढला नसता तर त्यांनी राजीनामा घेतला नसता. पण उशिरा का होईना, नैतिकतेच्या आधारे मंत्र्याचा राजीनामा घेतला. आता पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. पंकजा यांची मागणी रास्तच आहे. नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून मुंडेंनी आधीच राजीनामा द्यायला हवा होता. महाविकास आघाडीतील एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय नको असे सांगत मुंडे यांनीही त्वरित राजीनामा द्यावा, राष्ट्रवादीने त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केली आहे.